पद्धतीप्रमाणे हो वाढदिवस गेली अनेक वर्ष 3 दीस साजरो जाय। गेली 2 वर्षापासून आम्ही हो विविध कार्यक्रमांविषयी आम्ही 5 दीस साजरो करता। लोकांचो बऱ्यापैकी प्रतिसाद मेळटा आमकां ह्या उत्सवात। आणि ह्या वर्साचे मेन वैशिष्ट्य असे असले की आम्ही एक नारळ पावणी घातला ह्या वर्षी। बरो प्रतिसाद मेळ्ळो आमकां आणि बऱ्यापैकी भाविकांची गर्दी जावन म्हणजे गेल्या फाटल्या 5 वर्सांपेक्षा ह्या वर्सा लोकांचो भरपूर प्रतिसाद मेळ्ळो। बऱ्यापैकी लोकांनी सहकार्य केले। खूपशा लोकांनी कोणी पुरस्कृत कार्यक्रम, पुरस्कृत मंडप, विद्युत रोषणाई, फूल डेकोरेशन अशा पद्धतीचे पुरस्कृत घेऊन लोकांमध्ये बऱ्या प्रकारचो उत्साह चालू होता। आणि सबंद हरमलान अशा प्रकारचे उत्साह जावन सबंद हरमलान कसलोच हे न जाता ह्या गांवांत हे बरे प्रसिद्ध असे वातावरण निर्माण जाता। माझं नाव लव अंकुश ठाकूर, सध्या मुखत्यार म्हणून देवस्थान समितीत असं। अगोदर मी माजी अध्यक्ष होते। आता त्याचप्रमाणे 1995 पासून ही देवस्थानात आम्ही जी नवीन मंदिर उभारण्याचा संकल्प केलो। त्याच्यानंतर 1999 ही देवस्थानाची स्थापना झाल्या। आज 21 वर्षा पूर्ण झाली। 21व्या वर्षात एक नवीन प्रकल्प। आता नवीन कमिटी झाल्यानंतर आपल्या तकलेन जाऊन आपल्या विचाराने जाऊन लोकांच्या सहकार्यान एक नवीन प्रकल्प हे तयार करीत असतात। त्यामुळे लोकांचा एक उत्साह, लोकांना प्रेरणा, देव जितली त्यांना प्रोत्साहन दिता त्याप्रमाणे आपल्या परीन यथाशक्ती ते सेवा करून ह्या कार्यक्रमात सहभागी जातात। जसं सहभाग जाय तितक्या ह्या देवस्थानचो ज्या कार्यक्रमाचो शोभा वाढता। त्यामुळे असा दिसता काय तर ह्या भुरग्यांनी आता ह्याच्या पुढे अशीच कमिटीत एकमेकांत एका साथीन काम करचा आणि ह्या देवस्थानचो जो काय उत्सव येणारे सगळे वर्षभरचे कार्यक्रम असतात ते अशाच तऱ्हेने साजरे करचे। कित्याक हो एक वाढदिवस, हो 21वा वाढदिवस आम्ही साजरो करतो। वाढदिवस म्हटल्यानंतर आमच्या गोंयातलेच नाही, महाराष्ट्रात ते मुंबईचे मिळून जे आमचे ह्या देवस्थानचे जे भाविक असत ते उत्साहान न चुकता आमच्या ह्या देवस्थानच्या ह्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात हजर असतात। 21वा वर्धापन दिन सादर करताना आमकां खरेंच एक बरें दिसता। कारण अशा पद्दतीचो हो वाढदिवस म्हाका दिसता जवळ जवळ गोंयांत नंबर 1 आसा। कारण ह्या वेळाचेर सगळे सुवासिनी 1,500च्या आसपास ह्या कार्यक्रमांत सहभाग जाता आणि बऱ्या प्रमाणात एक वातावरण निर्मिती आणि हे सगळे सुवासिनी जोडया सगळे रावल्या उपरांत आमी पालखीची मिरवणूक जाता आणि पालखीची मिरवणूक जाल्या उपरांत मागीर त्यांच्यासाठी आमी महानैवेद्य स्पेशल हांगा तेंची अरेंजमेंट केल्ली आसा। प्लस तेंचे नातेवाईक कोण सगळ्यांक आज आमी फाटली 4-5 वर्सां हो कार्यक्रम केल्लो आसा। श्री देव रवळनाथ हे तसे ग्रामदैवत आणि अत्यंत जागरूक देवस्थान म्हणून प्रसिद्ध आसा। गांवा पलीकडचे गोंयभरांतसून आणि गोंयच्या पलीकडे महाराष्ट्र आणि कर्नाटकांतसून सुद्धा गोंय दर वर्सा नित्य नियमान भाविक येणारे आसात। मंदिराचो जीर्णोद्धार आणि पुनर्स्थापना केल्यानंतर हो 21वा वर्धापन दिन आणि सगळेच वर्धापन दिन साजरे करता आसतना उपस्थित रावपाचें भाग्य म्हाज्या सारक्याक मेळ्ळां। वर्धापन दिन दर वर्सा उत्तरोत्तर मोठ्या उत्साहान साजरे जातात। म्हाका कोणाक आमंत्रण दिवचें पडना। एकदा तारीख सांगली की भक्तगण आणि भाविक लोक येतात। गेले 3 दीस, आयचो 3रो दीस कार्यक्रम मोठ्या उत्साहान चालू आसात आणि आज ताचो समारोपाचो दीस। त्यामुळे उत्साह उदंड नेट आयिल्लो आसा आणि आज महाप्रसादची व्यवस्था असल्यामुळे साधारण गावात कोण जेवण करीना, एक सगळे जास्तीत जास्त लोक
हे हांगा येवन महाप्रसाद घेवन वचपाची एक श्रद्धेन येतात, उशीरपर्यंत चलतात, काही हजारो लोक जेवतात आणि देवाच्या महाप्रसाद घेऊन आपले फुडलें वर्स हे देवाच्या कृपा आशिर्वादान सुरक्षीत आणि यशस्वी जावचे अशी भावना व्यक्त करून आज शेवटच्या दिसा एक महत्वाची गोष्ट म्हणजे दनपारां जसो महाप्रसाद सगळ्यांक आसा तसेच संध्याकाळी सुवासिनीची जोडयाचो कार्यक्रम आसता आणि तांकांय मागीर जेवण आसता. ह्या दोनूय उत्सवांक मोठी हे आसता. जोडयाचो कार्यक्रम जाल्या नंतर श्रीची पालखी असतली आणि पालखी नंतर सांगता जाता. गावा काम तुझा सुरेश्वर गजो रंभादी देवांगना अश्वसप्त मुखो विषम हरिधनु शंखो मृगो चांबुले रत्नानी विशः चतुर्दश प्रतिदिनम् याहो सदा मंगलम्.